तो भाजी बद्दल बोल रहा है मैं तो भाजी बद्दल बोल रही है। बाप रे कसा धावला तो मम्मी, एवढ्या एवढ्या छोट्या फांदीवरून धावला फटाफट. हे उंडाचं झाड आहे बघ, उंडीन बोलतात त्याला, उंडीन. उंडीन हा आणि उंडा हे वाला का? हा हे मोठा झाड आहे ना काळा, हा एकदम हिरवैर गार आहे. त्याची उंडा बघ कशी तयार झाली समजायची. ही पाखरं आहे ना खाऊन टाकतात. दाखव काव्यावर. पकड, हातात पकड. हे का? हा हे पाखरं आहे ना, हे वरचं वरचं खातात आंब्यासारखं कवर, आणि आतलं हे टाकतात. हे कडक असतो आणि याच्या आतमध्ये अजून एक गर आहे. हा एका खाली तो. हा हे कवच आहे. आता ह्याच्यातला आतला गर दाखवते काढून चेचून. हे फोडून दाखवते. जा काव्या फोड जा. काव्याने तर गजरा बिजरा लावला आज. काव्या नकली आहे. गाला तो काव्या. हा फोडून दाखव. कुठला? हा हे बघ. पण याचा उपयोग काय? हे बघ हे आतला गर. थांब जरा थांब, झूम नाही होत. हा आतला गर आहे, व्हाईट वाला आहे. हा हे आतला गर. नरम आहे का? नरम नाही, कडक आहे. कडक आहे. त्याचा काय? आता हे आहे ना, हे 2 दिवस परत पहिले उन्हात असे सुकवायचे. असे वाईट. हा हे असे गर काढायचे नाही, सुकवायचे. त्याच्यानंतर ते 2 भाग करायचे त्याचे, परत सुकवायचे. मग ते सुकून लाल लाल होतात, असे सुके होतात. एकदम कडकडीत नाही पण असे सुके होतात, लाल लाल. आपण बटाटे फ्राय करतो ना तसे होतात. मग ते तसे न्यायचे घाण्यावर. घाणा असतो, घाणा तेल पाडायचं. तेल पाडायचं. हा मग त्याच्यात नेल्यावर आपल्या ह्याचं कडू तेल बनतो. ते तेल कशासाठी उपयोग? लावायला येते. म्हणजे खाऊ नाही शकत तो तेल? नाही खायचं. कडू तेल आहे ना, पण बत्तीसाठी उपयोग होतो कारण तो तेल आहे. आम्ही बघा चालत चालत आलो होतो. असं नॉलेज असणं पण खूप गरजेचं आहे ना मम्मी. ते गावचे माणसं असो किंवा शहरातले माणसं असो, सर्वांनी अशी नॉलेज ठेवावी. आता हे उडणं जरी आपल्याला असं वाटेल काय आहे उपयोग, काय याचा असेल, काय खाली पडलं काय उपयोग, पण त्याच्यापासून तेल बनतंय. जर असे आपण वर्षानुवर्ष बत्तीसाठी वापरू, बत्तीसाठी तरी वापरू शकतो. पण तुला हे कसं माहिती पडलंय? आमच्या गावाला तर माझ्या आईकडे हे झाडं तर भरपूर होती. तर वॉकिंग करत करत हे झाडं भरपूर होती. आम्ही जमा करायचे असे, सकाळी सकाळी फाटेक जायचं. हे वाले बघा केवढा मोठा. पाखरांनी खाल्ले. आणि इथे बघा हे कसे आहेत ते बघा. हे बघा झूम करतो बघा. हे बघा हे दिसले छोटे छोटे. हे तर कमी धरली आहे ना. नदीच्या कडेला असतात ना, ते अजून जास्त धरतात. चला आमच्या सोबत आता वॉकिंगला. आहे बघा काजू. बघा काजूचं झाड आपला. किती साठवशील. काव्याने जमा केले 4-5 आणि आता काव्य तेल पाडणार त्याचं. ते आपण तेल बनवूया घरी. पण त्याला खूप लागतात काव्य, तर ते जाऊन तेल बनतं. 15 किलो असतील ना तेव्हा त्याचा 1-2 लिटर तेल बनेल. हे काय केलं तू? हे काय केलं काव्या? तू गजरा बिजरा लावला? गजरा लावला तू? गजरा मारलाय तिने. तो गाणं माहिती तुला, गजरा मोहब्बत वाला? माहितीये? नाही माहिती. आज आमच्या बरोबर रोज काव्या येते वॉकिंग साठी. आणि आम्ही जिथे वॉकिंग करतो ना, आता तुम्ही म्हणाल मास्क नाही घातला, काय नाही घातला, तुम्ही सांगू आम्ही इथेच वॉकिंगला येतो जिकडे कोण नाही. आता इथे आजूबाजूला घर पण नाहीत. हे म्हणजे बघा रस्ता आहे पण माणसं वॉकिंग बिकिंगला कोणच नाही बघा. कायच नाही, झाडांशिवाय काहीच नाही, नैसर्गिक सर्व वातावरण. हे बघा रस्त्यावर कोणच नसतं बघा. रस्ताच रस्ता, रस्ता फक्त स्ट्रेट रस्ता. वरतून मम्मी, वरतून जर एकदम कोपऱ्यातून आपण तिकडून बॉल सोडला तर सरळ खाली यायचं है ना. अशी काव्याला इथे अशी जर सोडली ना तर सरळ काव्या खाली येईल, घसरगुंडी सारखी. आता इथे आम्ही फिरतोय मम्मी. हे बघ पुराण्या जमान्याचं तुलस है ना. कोणाच्या नावाने बांधलेले असतात असे. बघा जागा बघा. हा की ना प्रॉपर कोकण मम्मी. हे बघा माकड गेला बघा वरती. हे बघा समोर बघा, दिसले का? हे बघा, हे बघा. दम दे त्याला, दम दे. कुठे आहे? छोटी छोटी इकडे या झाडावर बघ. कुठे पिल्ल आहे? हा आहे बघा, छोटी छोटी पिल्ल आहे बघा. ते त्या झाडावर काय कोवळे कोवळे पानं खातात आहेत.
अरे त्याच्याजवळ अजून एक आलू आहे. कुठे कॅमेरामध्ये दिसत नाही तो. जाऊ दे, एन्जॉय करू त्यांना, आपण आपलं एन्जॉय करूया. आता आम्ही अजून जाणार आहे खाली. तिथे आता खाली नाही का रे? वांद्रे तिकडे. मम्मी घाबरली. घाबरली ना? खाली आले तर आपल्याला थोबडवतील आहे ना. काय माकडांची स्टोरी, काय वांदरांची स्टोरी काय सांगतेस तू? त्यांना जर असं कसं वाटलं ना की त्यांना तकलीफ द्यायला किंवा त्रास द्यायला कोण आलाय तर मग ते खाली उतरतील सगळेच आणि थोबडवतील. असं मग का आता इथे आपण कालची आपली वांग्याची भाजी बघूया. एवढीच उरलेली आहे. आणि आता कलर बघ. हे टेस्ट कर. मी हे टेस्ट कर. हे कोपऱ्यातलं रेड वाला टेस्ट कर. काय चांगली झाली आता चिकन सारखी बघ. हो तशीच झाली. ह्याची जर टेस्ट घ्याल. हा दुसरी रात्र याची आता ही. म्हणजे काल रात्री बनवला आपण. काल रात्री बनवलेला ही आज रात्र. म्हणजे आपण गरम करत ठेवला ना की तसाच राहतो. फ्रीजची गरज नाही. आता ही चटणी सारखं असं मग शेवटला आपण काढायचं संपेल तेव्हा. खायला खूप मजा येते. काढून नाही ठेवायचं. आपण डब्यात वगैरे काढून ठेवतो ना तसं नाही ठेवायचं. तो तसाच ठेवायचा आणि जेव्हा घ्यायचं तेव्हा गरम करून घ्यायचं. आपण तो भात काढून घ्यायचा याच्यात. आज कोणती रेसिपी? शेवग्याची शेंगाची भाजी. नमस्ते. कुठे गेला? आता तू कोणती रेसिपी बोलल्यावर मी बोलली. नमस्ते. आज मी शेवग्याची शेंगाची भाजी बनवते. ती पण एकदम माझ्या स्टाईल मध्ये. आता इथे बघा मी शेवग्याची शेंगा कापून घेतले आणि त्याची वरची साल काढून पण घेतले आणि स्वच्छ धुवून पण घेतले. आणि इथे बघा त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय. एक कांदा घेतलाय मोठा, कोथिंबीर घेतलाय, टोमॅटो घेतलाय, सुकं खोबरं आहे. आता तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या जागेवर आहे ना तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. ही आता 5-6 मिरची आहे, हिरवी मिरची आहे. आता ती इथे कसं फ्रीज नाही ना त्याच्यामुळे मी रुमालात बांधून ठेवलेली ती पिकलीत. त्याच्यातली हिरवी निवडून घेतली. हे 6-7 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. आता हे काय करायचं माहितीये का? हे सर्व आपण टोपामध्ये घ्यायचं. टोमॅटो पण स्वच्छ धुवून कापून घेतलाय. आता तुम्ही म्हणा की इथे काय करते, सगळाच मसाला घेतलाय टोपात. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. पाणी किती ओतायचं? मसाल्याच्या बरोबर ओतायचं. मी आता गॅसवर ठेवते. आता तो मसाला आपण शिजवून काढायचा. झाकण ठेवले त्याच्यावरती. आता इथे बघा इथे एका टोपामध्ये मी शेवग्याची शेंगा घेतले आणि शेंगाच्या आहे ना खालीच पाणी ठेवायचा थोडासा. हे बघा थोडा आपला हे मसाला इथे शिजेपर्यंत इथे शेवग्याची शेंगा थोडे शिजायला ठेवायची. जास्त उशीर नाही शिजवायचे. आणि याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. हा मसाला इथे शिजायला ठेवलाय ना त्याला चांगली उकळी यायला द्यायची. 2-3 मिनिटं चांगलं शिजवायचं. म्हणजे जसं आपण मसाला भाजतो नाही का तव्यावर तसंच आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपला मसाला शिजायला ठेवलेला ना सर्व साहित्य ते आपलं 2-3 मिनिटं शिजलाय. आता आपण गॅस बंद करूया. आणि हा इथे शेवग्याच्या शेंगा खालचा आहे ना गॅस बारीक करून ठेवलेला आहे. ते शिजतात आरामात. ते काय करायचं आता? हे आता थंड करायचं. हे असं आता थंड करून घ्यायचं. जरा पंख्याखाली ठेवायचं मग लवकर थंड होतो. आता हा आपला मसाला आहे ना शिजलेला पंख्याखाली थंड करायला ठेवते. पंखा लावते. पण मला एक विचार आहे, ह्या भाजीला अजून बनवायला किती टाइम आहे? 10 मिनिटात होईल आपली भाजी. म्हणजे आपण 10 मिनिटात जेवणार. म्हणजे असं तर मी तुला सांगितलं होतं की आधीमध्ये असं काय खायचं नाही. पण जर चांगल्या गोष्टी असतील इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासारखे किंवा असे काही चांगली गोष्टी असतील तर तुम्ही पण खायचं आणि तुमच्या फॅमिलीला पण द्यायचं. हे तर मम्मीला खूप आवडतं. एकदम आवडीने खाते ना. च्यवनप्राश जरा खाऊन दाखवू कॅमेरा समोर मला. तुझी टेस्ट सांग. टेस्ट कशी आहे ते बघा. कशी आहे? चांगली लागते. एकदम मस्त लागते. माणसं ना चाटत राहतील असं. तुम्ही पण असं? मी पण हळूहळू चाटतच राहते. मी एकदम खात नाही. असं आधी मध्ये नाही खायचं. पण तुम्हाला माहिती आहे की आता 15 मिनिटात आपलं जेवण आहे तर त्यावेळी तुम्ही असं घेऊ शकता. आणि त्या 15 मिनिटाच्या अगोदर पण
आम्ही इकडे पाणी पियालो आहे, म्हणजे पाणी पियालो म्हणजे वॉटर गॅप पण तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा, जेवणाच्या अर्धा तास अगोदर आणि अर्धा तास नंतर तुम्ही पाणी पियायचं. आता इथे आपला मसाला थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि वाटून तुम्हाला पेस्ट करून दाखवते. हा आमचा मुंबईवरून आणलेला नवीन मिक्सर इकडे कामाला आलेला आहे. आपण मुंबईसाठी घेतला होता ना मी लास्ट लॉकडाऊन साठी. एवढाच नवीन आणलं, बाकी सगळं सामान जुनं आहे. हे सर्व भांडी तुम्हाला जर वाटत असतील नवीन आहेत, पण नवीन नाहीत. मग किती वर्षाची भांडी आहेत ही? झाली आता त्याला 25, 26, 27 वर्ष झाली. बापरे. शिजलेत ते कशी समजतात शिजलेले? शिजले म्हणजे आता शिजल्यातच जमा आहेत. गरम होता हात कसा लावला? असे शिजले थोडी. शिजले तू? हा. आता आपण त्याच्यामध्ये ही वाटलेली ग्रेव्ही टाकायची. हा वाटप कसं छान दिसतोय ना, काळा नाही दिसत आहे. थोडं जेवणामध्ये काहीतरी बदल पाहिजे ना. बरोबर. नाहीतर रोज आपण मसाला भाजून करतो, भाजून काळा करतो. त्याला तर रेसिपी म्हणतात काहीतरी वेगळं करण्याला. हा, वेगळं काहीतरी याचं थोडं दिमाग चालवायचं. आता आपल्याला आहे ना पातळ पाहिजे का सुका पाहिजे ते आपल्यावर आहे, तेव्हा आता करायचं आपण. आता मी ते ग्रेव्ही टाकली आहे सर्व. आता हे त्याच्यामध्ये आपल्याला लाल मसाला नाही टाकायचा आहे, मिरची टाकली आहेत ना. आता फक्त गरम मसाला टाकणार आहे मी थोडा, म्हणजे थोडा झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून. तर थोडं अर्धा चमचा कमी फक्त मसाला टाकायचा, गरम मसाला. एक मसाल्यावरून मी अजून एक मला सर्वांना टिप द्यायची, देऊ का? दे ना. आता मीठ टाकते. मीठ तर आपण चवीपुरतं टाकायचं ना. तुम्हाला सर्वांना मला एक टिप द्यायची. कोणकोणते माणसं ना मी जेव्हा बघितलं तर मम्मी आपल्या आजूबाजू असले किंवा आपल्या ओळखीमध्ये असेल, कोणाचा मसाला ना खूप तिखट असतो मम्मी. तर मला त्यांना एक सजेशन द्यायचं आहे, एवढं पण तिखट खाऊ नका. आपल्याला तिखट तेवढंच खायचं जे नॉर्मल तिखट असतं. ते ओव्हर तिखट खाणं ना आपल्या हेल्थ साठी खूप. आपलं फेवरेट काय जे आपण नेहमी काय वापरतो ते तेल. तेल फेवरेट? फेवरेट जेवणामध्ये तर तेल लागतोच ना. तेलाशिवाय तर जेवणच नसतो. बरोबर आहे. तर तुम्ही प्लीज जास्त तिखट खाऊ नका, कारण जास्त तिखट खाल्ल्याने आपलं डायजेशन, आपल्या पोटाचे खूप प्रॉब्लेम्स येतात. आणि ही आपली भाजी फोडणी नाही दिलेली आहे. मेरा क्या चल रहा है, इसका क्या चल रहा है. मी काय बोलते, तू काय बोलते? मी माझी भाजी बघते. भाजी मी तू अपने भाजी में बोल रही है. मैं तो भाजी बद्दल बोल रहा है. मैं तो भाजी बद्दल बोल रही है. हाँ. तू क्या बोल रहा है? मैं क्या बोल रहा है, तू क्या बोल रही है. तू अपने भाजी के बारे में बोल रही है. आता भाजीला चांगली उकळी येते. आता कशी दिसते बघा, ग्रेव्ही मॅचिंग झाली. कशी दिसते, हिरवी हिरवी दिसते. नाही धड लाल नाही धड काळी, काहीतरी वेगळी एकदम मस्त. आता याला आपण आहे ना थोडं सुकवायचं आहे. हा, फुल गॅसवर आता चांगलं शिजवून घेते, म्हणजे ते शेवग्याच्या शेंगाला मीठ लागेल, आपली ग्रेव्ही वाटप मसाला लागेल आणि आपली झणझणीत चांगली लागेल. किती मिनिटं शिजवायचे? आता हे थोडं आहे ना थोडं सुकायला द्यायचं, म्हणजे तोपर्यंत ते शेंगा कच्चे शिजले आहेत ना थोडे, ते शिजतील बरोबर. प्रश्न विचारू तुला? हा विचार. हे काय आहे? कप बशी आणि दूध दिलं, ते काय दिलं? बिस्किट आहेत ती, दूध बिस्किट. दूध बिस्किट आहे ती. आणि काय खाल्लेलं टोस्ट, खाल्लेलं बटर दिलेलं आहे इकडे? नाही, खाल्लेला नाही, तो तोडून दाखवलेला आहे. जिरा बटर आहे वाटतं तो ना? तोडून दाखवलेला आहे. आणि इथे तुम्ही सर्वांनी ना एक मला कमेंट, म्हणजे आम्हाला कमेंट टाकली होती की आम्ही गेल्यानंतर ह्या कुत्र्यांचं काय होणार. हे जे डॉग्स आहेत ना बाहेर, दाखवतो बघा. इथे एक ब्लॅक डॉगी आहे बघा हा, आणि इथे 2 झोपलेले आहेत, म्हणजे टोटल 3 आहेत. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो. आता आमचे हे एक नेबर, ते काकी तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ही जागा सोडून जो दुसरा घर आहे तिकडे दिसतोय तुम्हाला तो वाला, हे 3ही डॉग त्यांचे आहेत. तरी ते आपल्या इकडे येऊन बसतात, आणि आम्ही गेल्यानंतर ते तिकडे जातील. इथे बुडबुडे तरी बघा, ज्वालामुखी झाले, ज्वालामुखीचे बुडबुडे आले. बुडबुड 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 बुडबुड. हे मला भांडण ना खूप छान आहे ना. पाणी सर्व खाली गळतंय. आणि हे पण आपल्याला माहिती आहे ना, कोणीतरी गिफ्ट दिलंय. कोणी गिफ्ट दिलंय ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून एक दाखवायचं बघा, कोणकोणत्या पॅकेट दूधला ना असे पॅकेट असतात किंवा कोणत्याही पॅकेट असो, त्याला ना कधी कधी मलई सुटत नाही. पण आता तुम्हाला हा दूध दाखवतो बघा. आता ह्याला बघा,
त्याला फ्रीजमध्ये न ठेवता पण त्याला एवढी जाडी मलाई सुटलेली. आता हीच मम्मी हेच दूध आपण जर फ्रीजमध्ये ठेवलं तर थंड करायला किती जाड मलाई येईल ना त्याला. एकदम भारी मलाई येईल ना. आता आपल्याकडे फ्रीज नाही ना. ते बघा आपली भाजी तयार झालेली आहे. फक्त शेंग फुटू द्यायची नाही, एवढी शिजवायची. शेंग फुटली तर खाताना मग वांदे होतात, शेंदा मेंदा होतो सर्व है ना, काड्या काड्या होतात मग. म्हणून ते जास्त शिजवायचे नाही आणि जास्त म्हणजे ढवळायचे नाही. कसा कसा आरामात ढवळायचे. ही पण रेसिपी किती सोपी आहे मम्मी. हे एकदम सोपी आहे. आता वरती तरी यायला काय करायचं माहितीये का, मीडियम गॅस करायचा. आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे ती बघायची याच्यामध्ये. आता ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर आणि भाताबरोबर पण खायला झाली. ही बात झाली एवढी आपल्यासाठी तर बास. जरा असं मुरण्यासाठी थोडा गॅस बारीक करायचा आणि त्याला झाकण ठेवायचा. लो टू मीडियम ठेवायचा आहे ना, म्हणजे वरती आहे ना चांगली तरी येते. तर आता आपली भांडी पण घासून झाली आहेत माझी. आता भाजी झाली की झालं. थोडासा मी आता भात ठेवते मला माझ्या पुरता. तुम्ही कुर्ले घेतले की सांगा, कुर्ले घेतले की सांगा. हा बनवायचं आहे आपल्याला. कॅमेऱ्यामध्ये मी सर्वांना एक प्रश्न विचारतोय. कॅमेरा समोर तिकडे काय करतेस तू. कॅमेरा दाखव काय करतेस. भात. मम्मी बघा इकडे भात ठेवते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. इकडे काय एक मजा काय झाली माहितीये की आपल्याकडे ऑडियन्स खूप आहे, तर मला प्रश्न आणि उत्तर खूप मिळतात मग है ना. तर मला असा प्रश्न आहे, हा बघा एक आंबा. तर असं विचारतंय, कधी कधी ना कोणकोणत्या आंब्या खाल्ल्याने ना हीट होतं. असं माझ्याबरोबर होतं का तुमच्यासोबत पण होतं, हे माझा प्रश्न आहे. मम्मी तुला होतो गरम असं. कधी कधी आंबा खाल्ल्याने ना माणसं म्हणतात की आंबा आला. आंबा म्हणजे काय माहिती काय पण एवढा जाड जाड फोडी येते. तर मी ट्राय करतो. मला तर आंबे खूप आवडतात. फ्रुट्स मध्ये सर्वात आवडती जे आवडता फ्रूट असेल तर मँगो. एका गॅसवर मी भात ठेवते तोपर्यंत पप्पूची बडबडायचा. तर माझा असा प्रश्न आहे की तुम्हाला पण असं होतो का, आंब्याने हीट होते का, हा माझा प्रश्न आहे. हा आंबा आमच्या काकीने दिलाय. काकी बघा खिडकीतून बोलतात आहेत. गेले काकी गेले तर. इथे आमची काव्य उभी आहे बघा. कुठे गेली. आतमध्ये गेली चेन लावायला. मी तुला मगाशी थांबवत होती, तू गेली ना. आई आली, मम्मी आली होती ना. ये तुला सांगायचं नको म्हणून तू पटकन गेली ना. तू जेवणार ना. जेवण आलीस. आता जेव ना थोडं आमच्या बरोबर. जर आमच्या ताटातला आवडलं तर पोट नाही भरले, थोडासा खाली आहे गो. आता इथे काव्या तिचाच व्हिडिओ बघते, तिचाच कॉमेडी शॉट. काव्याने जमा केले 4-5 आणि आता काव्य तेल पाडलं तर ते जाऊन तेल पाडतो. आता काव्याला एक प्रश्न विचारतो. काव्या, केला कसा खातात. कसं खातात. साली सकट. बरोबर. वांद्रांना केले आवडतात ना. वा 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 वा. ताटाची सुरुवातच जर अशी झाली तर थालीच एकदम फेमस, पहिलीच फेमस झाली. आंबा आंबा आंबा. त्या दिवशी काजू काजू करत होता ना. आंबा आंबा. इथे माझी थाली रेडी होत आहे. इथे मला दिलेल्या आहेत 2 चपात्या. आणि असे मोडून द्यायचे चपाती आवडतात ना, मोडून दिलेले आवडतात ना, ते जास्त वाटतात. जास्त 2 चपात्या किती दिले. 4 चपात्या. 2 चपात्या आहेत. नाही असं ते वाटतं 4 चपात्या, पण तू 3 चपात्या पण बोलू शकते, 4 चपाती पण बोलू शकतेस त्याला, है ना. असे ठेवायचे. आता ते आंबा वाढलाय, चपाती वाढली. आता इथे भाजी बघा. आता शेवगा शेंगाची भाजी बघा. वा वा. त्याची ग्रेव्ही पण एकदम घट्ट आणि मस्त वाटते ना. आता कशी झाली बघा. शेंग फुटली का बघा. नाही, असं काहीतरी वेगळं करायचं. हे शेंगा चुपायला किती मस्त वाटतं, मजा येते मम्मी. जेवण करायचं तर असं काहीतरी वेगळं करायचं, मनाने वेगवेगळं करायचं. एकच मसाला टाकून एकच भाजी नाही बनवायची. इथे सेकंड डिश आपली रेडी झालेली आहे. आणि आपली वांगी भात आहे. भात थोडा देते तुला, थोडासा. बघा कोण येते माझ्या थालीमध्ये जेवायला, माझ्या जेवणाच्या ताटात जेवायला कोण येते सांगा. गरम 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 गरम
चपाती, भात, आंबा, भाजी आणि आपली आता चटणी सारखी खावा वांग्याची भाजी. ह्याची रेसिपी काल गेलेली आहे, तुम्ही बघा. बघा हे तर लोणचं म्हणा, तुम्ही चटणी म्हणा, काही म्हणू शकता. हम्म. हे अजून पण तुम्ही म्हणाल ना तर 2-3 दिवस राहील. बघा तेल सुटलंय लोणच्यासारखं. वाव. हे बघ लाल दाखव ना, तेल सुटलंय लोणच्यासारखं. हो मस्त, हेच तर मस्त वाटतं खायला. हा, हे बघ. असं मिक्स केलं ना मग खायला मस्त वाटतं ते. या जेवायला या सर्वांनी. आता इथे आपली जेवणाची थाली रेसिपी रेडी आहे. पण कधी पण मला तर असं वाटतं दर दिवशी आपण ना काय ना काय चांगलं काम करायचं. आणि माणसाला असं विचार करायला नाही लागत की चांगलं काम काय असतं. 2 3 4 5 6. आता आपण ही 1.5 चपाती घेतलेली आहे. 1.5 चपाती तुम्हाला माहिती असेल काय करणार आहे आता. हजरच आहेत. हे बघा 1 नंबर 2 नंबर 3 नंबर. ही तर सरळ वरतीच येते. इकडे या. डोळे बघ चकमकतायत. उद्यापासून आपण एक काम करूया, 2-2 चपाती जास्त लाट मम्मी. हा, त्या चपात्या आवडीने खातात. चपात्या ते तर मी बघितलं, हे लोक चपाती आवडीने खातात. हा, परत येऊया, मिलते हैं थोड़े ब्रेक के बाद. चावल के साथ. चावल के साथ आते हैं हम लोग बाद में, चावल के साथ. तर आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आमची जेवणाची थाली कशी वाटली, आमचं पूर्ण दिवस कसं वाटलं, मम्मीने रेसिपी बनवली ते पण कशी वाटली, आमची बडबड कशी वाटली. पण आम्हाला आपल्या दरवाज्यामध्ये आपल्याला राऊंड मारायचे आहेत. वॉकिंग करायची, जेवणानंतर थोडं बसा, थोडा रिलॅक्स व्हा. आणि थोड्या वेळानंतर आपण बोलतो ना शतपावली म्हणजे 100 स्टेप्स, 100 to 200 स्टेप्स. जरा वॉकिंग करा, रिलॅक्स व्हा, लॉंग ब्रीथ घ्या. काय टेन्शन असेल तर जरा लांब राहा टेन्शन पासून आणि एन्जॉय करा. आणि आजचा ब्लॉग कसं वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि नवीन असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की दर दिवशी 4 वाजता एक व्हिडिओ येतोच. आणि वाट बघतच बसा. कारण आम्ही पण आतुरतेने वाट बघतो की कधी तुम्ही बघताय व्हिडिओ. पाणी, फ्रेश पाणी घ्यायचं कधी पण. कशासाठी मी सांग. चला बाहेर. बघा तो आमचा डॉग बसलेला झोपलेला आहे तिकडे. अजून इकडे तिकडे असेलच कुठेतरी. इकडे ब्लॅक. आता जरा ऊन नाही तर इकडेच ठेवूया, येऊन पितील. चला पाणी पिया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि स्माइल करत राहा.
मी ते पाणी घालत होतो. आता मी तुम्हाला एक दृश्य दाखवतो, सीन दाखवतो. आता इथे बघा आपला मून, आपला चंद्र दिसतोय तुम्हाला. आता इथूनच मी जर लेफ्ट फिरलो तर बघा त्या झाडाच्या पाठी आपला सन दिसला काय, आमचा डॉगी. आता मी तिथे उभा होतो बरोबर इकडे. हे बघा पाठीवरती चंद्र आणि इकडे जर लेफ्टला आपण गेलो तर हा बघा सनराईज होतो आता.